ऑलराइट गाइस, सो अभी हम लोग जा रहे हैं दगड़ूशेठ हलवाई गणपति के दर्शन लेने। सो एक्चुअली मैं आया था पुणे में, तो मैंने सोचा कि आ ही गया तो दगड़ूशेठ का एक दर्शन लेके जाता हूँ, क्योंकि इसके बाद के सरप्राइजेस बहुत अमेजिंग होने वाले हैं। तो इसके लिए एक बार भगवान के सर पे माथा रख के, और आज वैसे दिन भी है गणेश चतुर्थी का, तो आज गणपति सब जगह पे बहुत जल्लोष से शुरू है। बारिश भी यहाँ पे, और यहाँ का पुणे का वेदर हमेशा ही गिरजिट रहता है। तो अभी हम लोग रिक्शा से जा रहे हैं और अभी दगड़ूशेठ हलवाई फर्स्ट स्टॉप है, उसके बाद देखते हैं इसके बाद क्या क्या हो सकता है। गणपति बाप्पा मोरया। अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं। गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया। 1 2 3 4 गणपती की जय जयकार। 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार। आता आपल्या गणपतीचं विसर्जन होते इकडे, या प्रकारे बघू शकता तुम्ही। तर दादा सगळे हेल्प करतात गणपती विसर्जनाला। राई गावामध्ये आमची ही सगळी मंडळी आहेत जे नेहमी गावाच्या मदतीसाठी तत्पर असतात। सो अशा प्रकारे राई गावात विसर्जन होते। सेम मुर्दा मोरवा इकडे पण असंच होतं ना। तर विसर्जन झालेलं आहे आणि ह्याच्यानंतर आपण बघूया अजून किती विसर्जन। आतापर्यंत 90 गणपतींचं विसर्जन इथे झालेलं आहे। अजून भरपूर गणपती येतील आणि हे 1.5 दिवसाचंच आहे, अजून भरपूर 5 दिवसाचे आहेत, 11 दिवसाचे आहेत। सो आपण बघितलेलं आहे, आजमावलेलं आहे, मजा आली आहे खूप। थैंक यू दादा। बाप्पा मोरया। यस, मजा आ गया। मतलब जब मैंने विसर्जन अटेंड किया और इससे अच्छा कुछ भी नहीं है। अब अच्छा हर टाइम अटेंड करोगे? अभी हर टाइम हर साल अटेंड करोगे। बड़ों ब्लॉग बनवायची अशी काही इच्छा नव्हती, पण मी विचार केला या कारणाने आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना तरी भेटूया। त्या कारणास्तव मी स्वप्नाली पाटीलच्या घरी न इन्व्हिटेशन देता, म्हणजे काय बिन बोलायला पण हे करायची नसते, म्हणून मी हक्काने आलो आणि मी विचार केला की या ब्लॉगमध्ये स्वप्नालीला आणि दीपालीला सुद्धा घेऊ, कारण की ती खूप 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 लॉयल सबस्क्रायबर्स। येस, आणि लॉयल फ्रेंड। चला आता मग स्वप्नालीकडून आपण दुसरीकडे चाललो, तिकडे दर्शन घेऊया। सो स्वप्नाली आणि दीपालीला बाय करूया। गणपती बाप्पा मोरया। बाय मंदार बाय। म्हणून वर्किंग करते मी। अरे एवढं नॅचरल मध्ये घ्यायचं।
सो जयेंद्र आहे, देवेंद्र आहे, धर्मा आहे, बिट्टू आहे, बिग फॅन संखे, बिग फॅन. देवेंद्रच्या घरी आम्ही दरवर्षी येतो, यावर्षी सुद्धा येतो आणि हे माझे बिल्डिंग फ्रेंड आहेत सोबत. हे आपलं शेवटचं. तो यहाँ पे गणपति बप्पा के विसर्जन हो गए और हमारा ब्लॉग यहीं पे खत्म करते हैं. तो क्या बोलेंगे? नंदन बाप्पा विनायका, सर्वजनार्थे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वारया